Good morning student. Today we discuss our next point of chapter number 1st which is rotational dynamics. ओके प्रिवियस व्हिडिओमध्ये आपण जे काही सर्क्युलर मोशन तो पॉईंट स्टार्ट केला होता बरोबर. त्या पॉईंटसाठी म्हणजे सर्क्युलर मोशनसाठी जे काही बेसिक टर्म्स नेसेसरी असणार त्या बेसिक टर्मचा आपण स्टडी केला होता बरोबर. कुठल्या बेसिक टर्म बघितल्या होत्या आठवत आहे? रेडियस वेक्टर, नेक्स्ट अँग्युलर डिस्प्लेसमेंट, नेक्स्ट अँग्युलर व्हेलॉसिटी अँड लास्ट वन विच इज अँग्युलर ॲक्सेलरेशन. जे काही फॉर्म्युलेज असेल, डेफिनेशन असेल, स्केलर ऑर वेक्टर क्वांटिटी, एस युनिट अँड डायमेन्शन सर्व पॉईंट आपण बघितले होते. बट एक गोष्ट तुमच्या लक्षामध्ये आली असेल किंवा एखादा क्वेश्चन तुमच्या माइंडमध्ये आला असेल की जी काही डिस्प्लेसमेंट असणार आहे म्हणजेच काय जो काही पार्टिकल असणार आहे अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल काय होणार आहे? मूव्ह होणार आहे. बट अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल देर आर टू डिरेक्शन्स. विच वन? क्लॉकवाईज ऑर अँटी क्लॉकवाईज. बरोबर. किती डिरेक्शन असणार आहे? दोन डिरेक्शन असणार आहे. तर क्लॉकवाईज असेल किंवा अँटी क्लॉकवाईज. मग क्लॉकवाईज डिरेक्शन म्हणजेच पार्टिकल जो काही सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आहे तो क्लॉकवाईज सेन्समध्ये कुठल्या कंडिशनमध्ये मूव्ह होईल किंवा अँटी क्लॉकवाईज सेन्समध्ये कुठल्या कंडिशनमध्ये मूव्ह होईल. बरोबर. हे सगळे जे काही फॅक्टर असणार आहे म्हणजेच जे काही फॅक्टर आपण कशाच्या रिलेटेड स्टडी करणार आहे? डिरेक्शनच्या रिलेटेड. त्या फॅक्टरसाठी आपण नेक्स्ट पॉईंट बघूया. काय दिले आपल्याला नेक्स्ट पॉईंट? The direction of angular displacement, angular velocity and angular acceleration are given by the right hand thumb rule. कशावरून आपल्याला बघायचं आहे? राईट हँड थंब रूलवरनं. म्हणजेच काय की जी काही अँग्युलर डिस्प्लेसमेंट असेल, व्हेलॉसिटी असेल किंवा अँग्युलर ॲक्सेलरेशन कशावरती डिपेंड असणार आहे? राईट हँड थंब रूल किंवा राईट हँड रूलवरती डिपेंड असेल. मग सगळ्यात पहिल्यांदी आपण काय समजून घेऊया? राईट हँड रूल काय आहे ते. ठीक आहे. मग आता राईट हँड रूल काय दिलं बघा. राईट हँड रूल. इमॅजिन द ॲक्सिस ऑफ रोटेशन टू बी हेल्ड इन द राईट हँड विथ द फिंगर कर अराउंड इट अँड थंब आउटस्ट्रेच. काही कंडिशन दिली राईट हँडसाठी. जो काही ॲक्सिस ऑफ रोटेशन असेल म्हणजेच काय जे काही पार्टिकल ज्या फिक्स ॲक्सिसच्या अराउंडमध्ये काय होणार आहे? रिव्हॉल्व होणार आहे. तो फिक्स ॲक्सिस म्हणजेच आपल्यासाठी काय? ॲक्सिस ऑफ रोटेशन. ठीक आहे. सपोज हा ॲक्सिस ऑफ रोटेशन असेल काय करायचं? टू बी हेल्ड इन राईट हँड विथ व्हॉट? कर्ल फिंगर अराउंड इट लाईक दिस अँड व्हॉट? थंब इज आउटस्ट्रेच. म्हणजे या पद्धतीने जर आपण राईट हँडचं स्ट्रक्चर तयार केलं काय दिलं आहे? जो काही ॲक्सिस ऑफ रोटेशन असेल राईट हँडमध्ये अशा प्रकारे पकडायचं आहे की जी काही कर्ल फिंगर असणार आहे ते कसे असायला पाहिजे? अराउंड द ॲक्सिस ऑफ रोटेशन अँड थंब इज आउटस्ट्रेच. जर अशी कंडिशन असेल तर काय दिले बघा आपल्याला? इफ द कर्ल finger gives the direction of motion of a particle performing circular motion. म्हणजेच काय? जर कर्ल फिंगर आपल्याला कशाची डिरेक्शन सांगत असेल? डिरेक्शन ऑफ मोशन ऑफ पार्टिकल. जे काय पार्टिकल कुठल्या मोशनमध्ये असणार आहे? सर्क्युलर मोशनमध्ये. ती जी काय मोशनची डिरेक्शन असेल ती आपल्याला कोण सांगत असेल? कर्ल फिंगर. तर आउटस्ट्रेच थंब गिव्स द डिरेक्शन ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट वेक्टर. म्हणजेच काय? कर्ल फिंगर कुठली डिरेक्शन सांगणार आहे आपल्याला? डिरेक्शन ऑफ मोशन ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन अँड आउटस्ट्रेच थंब आपल्याला कशाची डिरेक्शन दाखवणार आहे? डिस्प्लेसमेंटची डिरेक्शन. बरोबर. म्हणजे जर डिस्प्लेसमेंट आता आउटस्ट्रेच थंब दोन कंडिशनमध्ये असेल. एक तर अपवर्ड डिरेक्शन असेल किंवा कुठे असेल? डाऊनवर्ड डिरेक्शनला. मग व्हॉट यू थिंक? जर थंब म्हणजेच अँग्युलर डिस्प्लेसमेंट कुठल्या डिरेक्शनला असेल? अपवर्ड डिरेक्शनला असेल. कुठल्या डिरेक्शनला असेल? अपवर्ड डिरेक्शनला. तर म्हणजे काय? कर्ल फिंगर म्हणजेच काय? मोशन ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन कुठल्या सेन्समध्ये असेल? लाईक दिस. या सेन्समध्ये. म्हणजे कुठल्या सेन्समध्ये? अँटी क्लॉकवाईज सेन्समध्ये. याच्या अपोजिट सपोज आउटस्ट्रेच थंब कुठे असेल? डाऊनवर्ड डिरेक्शनला असेल. कुठे असेल? डाऊनवर्ड डिरेक्शनला. तर कर्ल फिंगर म्हणजेच काय? डिरेक्शन ऑफ मोशन ऑफ पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन कशी असेल? लाईक दिस. मीन्स व्हॉट? क्लॉकवाईज सेन्समध्ये. कुठल्या सेन्समध्ये असेल? क्लॉकवाईज. म्हणजेच काय? थंब अपवर्ड डिरेक्शन असेल तर पार्टिकल काय परफॉर्म करतील? सर्क्युलर मोशन. कुठल्या सेन्समध्ये? अँटी क्लॉकवाईज सेन्समध्ये. जर थंब कुठे असेल? डाऊनवर्ड डिरेक्शनला असेल तर पार्टिकल ऑफ मोशन परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन इन विच सेन्स? क्लॉकवाईज सेन्स. ठीक आहे. मग बघूया केस फर्स्ट. इफ आउटस्ट्रेच थंब means what? Angular displacement is in upward direction, then the particle performing circular motion in anti-clockwise sense. Next, second case. काय दिले second case? If outstretched thumb, that is angular displacement, is in downward direction, then the particle performing circular motion in
क्लॉकवाईज सेन्स. कुठल्या सेन्समध्ये असेल? क्लॉकवाईज सेन्समध्ये. म्हणजेच काय की जी काही अँग्युलर डिस्प्लेसमेंट असेल मे बी कशी असेल? अपवर्ड ऑर व्हॉट? डाऊनवर्ड डिरेक्शनला. म्हणजे दोन डिरेक्शन असेल कशासाठी? अँग्युलर डिस्प्लेसमेंटसाठी. मे बी अपवर्ड ऑर मे बी डाऊनवर्ड. अँग्युलर व्हेलॉसिटी डिपेंड असेल कशावरती? अँग्युलर डिस्प्लेसमेंटवरती. जर अपवर्ड डिरेक्शनला असेल तर व्हेलॉसिटी काय होणार आहे? डिक्रीज होणार आहे. जर डाऊनवर्ड डिरेक्शनला असेल तर व्हेलॉसिटी काय होईल? इन्क्रीज होईल. आणि आता पुढचा पॉईंट राहिला कुठला? अँग्युलर ॲक्सेलरेशन टुवर्ड्स द सेंटर असेल किंवा काय अवे फ्रॉम सेंटर असेल. हे जे दोन पॉईंट असेल ते आपल्याला कुठे क्लिअर करायचे? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आणि काय नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. जे काय ॲक्सेलरेशन असेल दोन डिरेक्शन असेल टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल, अवे from center of circle. Towards means what? Centripetal acceleration. Away means what? Tangential acceleration. जे काय असेल ते आपल्याला युनिफॉर्म आणि नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये स्टडी करायचे. ठीक आहे. बट राईट हँड थंब रूलमध्ये काही डाऊट कुणाला? आता बघा काय सांगितलं होतं मी की जो काय ॲक्सिस ऑफ रोटेशन असेल अशा प्रकारे फिक्स करायचा आहे की कर्ल फिंगर कशी असायला पाहिजे? अराउंड ई अँड थंब कसा असेल? आउटस्ट्रेच. जर ह्या पद्धतीने आपण राईट हँड ॲडजस्ट केला तर आउटस्ट्रेच थंब कुठे असेल? अपवर्ड डिरेक्शनला फर्स्ट केसमध्ये. तर पार्टिकल सर्क्युलर मोशन काय करतील? परफॉर्म करतील. कुठल्या सेन्समध्ये? अँटी क्लॉकवाईज सेन्समध्ये. जर थंब कुठे असेल? डाऊनवर्ड डिरेक्शनला तर पार्टिकल सर्क्युलर मोशन कुठल्या सेन्समध्ये दाखवतील? क्लॉकवाईज सेन्समध्ये. ठीक आहे. नेक्स्ट पॉईंटकडे जाऊया. काय दिलं आपल्याला? नेक्स्ट पॉईंट बघा. रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलॉसिटी अँड अँग्युलर व्हेलॉसिटी. लिनियर व्हेलॉसिटी माहिती आपल्याला आणि या पॉईंटमध्ये या आधीच्या पॉईंटमध्ये काय शिकलो आपण? अँग्युलर व्हेलॉसिटी. दोघांचं काय शोधायचं आपल्याला? रिलेशन शोधायचं. बघूया काय असेल रिलेशन. मग आता वी नो. ठीक आहे. काय दिले आपल्याला? लिनियर व्हेलॉसिटी. जी काय जनरल व्हेलॉसिटीची डेफिनेशन असणार आहे. काय बरं डेफिनेशन लिनियर व्हेलॉसिटीची? डिस्प्लेसमेंट पर युनिट टाइम इज नथिंग बट द व्हॉट? व्हेलॉसिटी. डिस्प्लेसमेंट पर युनिट टाइम जो काय फॅक्टर असेल तो म्हणजेच आपल्यासाठी काय? व्हेलॉसिटी. बरोबर. मग व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय मिळेल आपल्याला? डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. मग डिस्प्लेसमेंट इथे कशाने दाखवली आहे? येसने. कशाने दाखवली आहे? येसने. ठीक आहे. मग बघूया आपण आता काय कंडिशन दिली आहे. ठीक आहे. बरोबर. आता बघा एखादा पार्टिकल कुठली मोशन परफॉर्म करत असेल? सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असेल. बरोबर. सपोज दोन रेडियस वेक्टर ड्रॉ करतोय मी. फर्स्ट रेडियस वेक्टर आणि काय दाखवतोय मी? सेकंड रेडियस वेक्टर. सपोज ए काय असेल आपल्यासाठी? इनिशियल पोझिशन. बी काय असेल आपल्यासाठी? फायनल पोझिशन. आणि ओ काय असेल आपल्यासाठी? सेंटर. ओके. सो अँग्युलर डिस्प्लेसमेंट अँगल मिळेल आपल्याला किती मिळेल? थीटा. रेडियस वेक्टर काय मिळेल आपल्याला? एस. आणि आर आणि आर्क लेंथ काय मिळेल आपल्यासाठी? एस. म्हणजे तीन फॅक्टर मिळते आपल्याला. आर्क लेंथ, रेडियस वेक्टर आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंट थीटा. आता डिस्प्लेसमेंट इथे डिस्प्लेसमेंट कुठली असणार आहे की ज्यावेळेस पार्टिकल ए टू बी काय होईल? मूव्ह होईल. म्हणजे ए टू बी आपल्यासाठी काय असणार आहे? डिस्प्लेसमेंट. आणि ए टू बी जी काही डिस्प्लेसमेंट असणार आहे ती डिस्प्लेसमेंट कशाने दाखवली आपण? यस. आणि यस म्हणजेच आपल्यासाठी काय? आर्क लेंथ. यस म्हणजेच आपल्यासाठी काय असणार आहे? आर्क लेंथ. बरोबर. मग आता बघा डिस्प्लेसमेंट काय घेतली आपण इथे? यस. टाइम काय असणार आहे आपल्याकडे? टी. म्हणजेच व्हेलॉसिटी इज इक्वल टू काय मिळेल आपल्याला? यस अपॉन टी. ओके. मग आता आपल्याला काय फाइंड आउट करायचं आहे? रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलॉसिटी आणि काय? अँग्युलर व्हेलॉसिटी. म्हणजे रिलेशन शोधायचं आपल्याला कशाचं? व्ही आणि ओमेगा दोघांमधलं रिलेशन काय असेल ते. बरोबर. मग आता जर डेफिनेशननुसार गेलं तर आपल्याला माहिती आहे की आपल्याला इथे दिलेले तीन फॅक्टर. कुठले तीन फॅक्टर दिले आपल्याला? आर्क लेंथ दिली आहे. अजून काय दिले आपल्याला? अँग्युलर डिस्प्लेसमेंट थीटा दिलाय आणि काय दिले आपल्याला? रेडियस वेक्टर दिलाय. तिघांचं रिलेशन माहिती आहे आपल्याला. काय तिघांचं रिलेशन? की जी काही आर्क लेंथ असते म्हणजेच काय? एस इज इक्वल टू काय फॉर्म्युला असतो? आर थीटा. बरोबर. काय फॉर्म्युला दिले आपल्याला? यस. आर्क लेंथ इज इक्वल टू व्हॉट? रेडियस इनटू काय? सेंट्रल अँगल. म्हणजेच काय? इथे दिलेल्या यस ऐवजी काय पुट आउट करू शकतो आपण? यस ऐवजी काय पुट आउट करू शकतो आपण? आर थीटा. देअरफॉर नेक्स्ट पॉईंट काय दिला आहे? एस इज इक्वल टू आर थीटा. पुट आउट करूया यस ऐवजी. मग इक्वेशन काय मिळेल आपल्याला? व्ही इज इक्वल टू आर थीटा. कशाची व्हॅल्यू पुट आउट केली आपण? एसची व्हॅल्यू पुट आउट केली. काय दिली ती व्हॅल्यू आपल्याला? आर थीटा अपॉन टी. फक्त इक्वेशन काय करूया? रिअरेंज करूया. आर इंटू काय दिले आपण? थीटा अपॉन टी. आता थीटा अपॉन टी जर वर्ड्समध्ये रीड केलं तर काय मिळेल आपल्याला? थीटा मीन्स व्हॉट? अँग्युलर डिस्प्लेसमेंट पर युनिट टाइम इज नथिंग बट द व्हॉट? अँग्युलर व्हेलॉसिटी.
थीटा अपॉन टी. अँग्युलर डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम इज इक्वल टू व्हॉट? अँग्युलर व्हेलॉसिटी. म्हणजेच थीटा अपॉन टी ऐवजी आपण काय पुट आउट करू शकतो? अँग्युलर व्हेलॉसिटी म्हणजेच काय? ओमेगा. मग बघा नेक्स्ट लाईनला काय दिलं आहे? बट थीटा अपॉन टी इज इक्वल टू व्हॉट? ओमेगा. मग इज नथिंग बट द अँग्युलर व्हेलॉसिटी. मग व्हॅल्यू पुट आउट करूया. काय मिळेल आपल्याला लास्टला? देअरफॉर व्ही इज इक्वल टू काय फॉर्म्युला होता आपल्याकडे? आर ॲज इट इज थीटा अपॉन टी म्हणजेच काय? ओमेगा. मिळाले रिलेशन आपल्याला. कशाचं रिलेशन शोधायचं होतं आपल्याला? व्ही अँड ओमेगा. व्ही म्हणजेच काय? लिनियर व्हेलॉसिटी. ओमेगा म्हणजेच काय आपल्याकडे? अँग्युलर व्हेलॉसिटी. काय मिळालं रिलेशन दोघांमधलं आपल्याला? व्ही इज इक्वल टू आर ओमेगा म्हणजेच काय? लिनियर व्हेलॉसिटी. लिनियर व्हेलॉसिटी इज इक्वल टू आर म्हणजेच काय आपल्याकडे? रेडियस वेक्टर. आर म्हणजेच काय? रेडियस वेक्टर इंटू ओमेगा म्हणजेच काय आपल्याकडे? अँग्युलर व्हेलॉसिटी. सिम्पल रिलेशन मिळेल आपल्याला काय? लिनियर व्हेलॉसिटी इज इक्वल टू रेडियस वेक्टर इंटू काय? अँग्युलर व्हेलॉसिटी. ओके, दिस इज द एक्सप्रेशन फॉर रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलॉसिटी अँड व्हॉट? अँग्युलर व्हेलॉसिटी. सिम्पल कंडिशन दिली बघा. परत एकदा सांगतोय काय दिलंय? रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलॉसिटी अँड अँग्युलर व्हेलॉसिटी. काय फॉर्म्युला आपल्याला? जनरल फॉर्म्युला माहिती आहे लिनियर व्हेलॉसिटीचा. काय? डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. बट सर्क्युलर मोशन जर पार्टिकल परफॉर्म करत असेल तर जी काय डिस्प्लेसमेंटची लेंथ असणार आहे, कुठली लेंथ असणार आहे? आर्क लेंथ. म्हणून काय घेतलं आपण? डिस्प्लेसमेंट यसने दाखवली अपॉन टाइम काय? टी. बट सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला रिलेशन माहिती आहे. यस म्हणजे काय? आर्क लेंथ इज इक्वल टू काय फॉर्म्युला आहे? रेडियस इंटू व्हॉट? सेंट्रल अँगल थीटा. सो काय पुट आउट केले आपण? यस ऐवजी काय पुट आउट करणार? आर थीटा. मग इक्वेशन काय मिळेल आपल्याला? व्ही इज इक्वल टू आर थीटा अपॉन टी. ओके, इक्वेशन रिअरेंज करूया. काय मिळेल आपल्याला? आर इंटू थीटा अपॉन टी. बट थीटा अपॉन टी जर आपण रीड केलं तर काय मिळेल आपल्याला? थीटा. अँग्युलर डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम इज नथिंग बट द व्हॉट? अँग्युलर व्हेलॉसिटी. देअरफॉर थीटा अपॉन टी इज इक्वल टू काय पुट आउट केलं आपण? ओमेगा अँग्युलर व्हेलॉसिटी. व्हॅल्यू पुट आउट करा. लास्ट इक्वेशन मिळेल आपल्याला. देअरफॉर व्ही इज इक्वल टू व्हॉट? आर ओमेगा. दिस इज द एक्सप्रेशन फॉर रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलॉसिटी अँड व्हॉट? अँग्युलर व्हेलॉसिटी. बघा तुमच्या बुकमध्ये जे काही कायनॅमॅटिक्स ऑफ सर्क्युलर मोशन दिले आहे त्यामध्ये सर्व इक्वेशन डिराईव्ह दिले आहे. बरोबर, आपण सर्व इक्वेशन काय करूया? सॉल्व्ह करून घेऊया. अशाच प्रकारचं पुढचं एक रिलेशन बघायचं आपल्याला. इथे काय दिलं होतं? लिनियर व्हेलॉसिटी आणि काय? अँग्युलर व्हेलॉसिटी. याऐवजी काय घेऊया आपण आता? लिनियर ॲक्सेलरेशन अँड व्हॉट? अँग्युलर ॲक्सेलरेशन. त्याआधी जो काही व्ही इज इक्वल टू काय इक्वेशन मिळालं होतं आपल्याला? रिलेशन मिळालं होतं. व्ही इज इक्वल टू आर ओमेगा. मॅग्निट्यूडच्या फॉर्ममध्ये राईट केले आपण. जर वेक्टर फॉर्ममध्ये राईट करायचं असेल तर कसं राईट करणार? व्ही म्हणजे काय? लिनियर व्हेलॉसिटी. लिनियर व्हेलॉसिटी इज अ वेक्टर क्वांटिटी. येस, म्हणजेच काय मिळेल आपल्याला? व्ही वेक्टर क्वांटिटी म्हणजे काय? व्ही बार. आर इज अ रेडियस वेक्टर इज अ वेक्टर क्वांटिटी. येस, ओमेगा इज ऑल्सो वेक्टर क्वांटिटी. म्हणजे दोन वेक्टरची काय दिली आपल्याला? मल्टिप्लिकेशन. जर दोन वेक्टर क्वांटिटींचं मल्टिप्लिकेशन करत असेल तर त्या मल्टिप्लिकेशनला काय म्हणतो आपण? डॉट प्रॉडक्ट की क्रॉस प्रॉडक्ट? क्रॉस प्रॉडक्ट म्हणजेच काय? वेक्टर प्रॉडक्ट. आणि वेक्टर प्रॉडक्ट कशाने दाखवतो आपण? क्रॉसने. म्हणजेच काय? आर बार क्रॉस ओमेगा बार. म्हणजेच वेक्टर फॉर्ममध्ये इक्वेशन काय मिळेल? व्ही बार इज इक्वल टू आर बार क्रॉस ओमेगा बार. का असं इक्वेशन राईट केलं आहे? कारण दिलेल्या तीनही क्वांटिटीज कुठल्या फॉर्ममध्ये? वेक्टर फॉर्ममध्ये. आणि जर दोन वेक्टरचं मल्टिप्लिकेशन करत असेल आपण तर कुठल्या नोटेशनने दाखवतो आपण? क्रॉस नोटेशन. म्हणजेच काय? क्रॉस प्रॉडक्ट नाही. ठीक आहे, मग आता याच पद्धतीने आपण नेक्स्ट रिलेशन बघूया. रिलेशन बिटवीन लिनियर ॲक्सेलरेशन अँड अँग्युलर ॲक्सेलरेशन. सिम्पल आहे. जे आपण व्हेलॉसिटीच्या रिलेशनसाठी यूज केलं तेच फॉर्म्युलेशन कशासाठी यूज करायचं आपल्याला? ॲक्सेलरेशनच्या कंडिशनसाठी. ओके, मग सगळ्यात पहिल्यांदा लिनियर ॲक्सेलरेशन बघूया आपण. काय? लिनियर ॲक्सेलरेशन ए इज इक्वल टू काय फॉर्म्युला आहे? व्हेलॉसिटी पर युनिट टाइम. म्हणजेच व्हेलॉसिटी अपॉन टाइम. मग लिनियर ॲक्सेलरेशन आहे. सो व्हॉट? लिनियर व्हेलॉसिटी कशाने दाखवणार आपण? व्ही. टाइम टी कशाने दाखवणार आपण? टी. मग या आधीच्याच रिलेशनमध्ये बघितलं होतं आपण व्ही लिनियर व्हेलॉसिटी इज इक्वल टू व्हॉट? रेडियस वेक्टर इंटू काय? अँग्युलर व्हेलॉसिटी. मग तीच व्हॅल्यू इथे पुट आउट करूया. व्ही ऐवजी काय? बट व्ही इज इक्वल टू आर ओमेगा. देअरफॉर लिनियर ॲक्सेलरेशन ए इज इक्वल टू व्हेलॉसिटी व्ही ऐवजी काय व्हॅल्यू पुट आउट करणार आपण? आर ओमेगा अपॉन टाइम टी. इक्वेशन रिअरेंज करूया. आर इंटू काय? ओमेगा अपॉन टी. मग आता इथे आलेला फॅक्टर आपण रीड करूया. ओमेगा अपॉन टी. ओमेगा म्हणजेच काय? अँग्युलर व्हेलॉसिटी. आणि टी म्हणजेच आपल्यासाठी काय? टाईम. बरोबर, अँग्युलर व्हेलॉसिटी पर युनिट टाईम इज नथिंग बट व्हॉट?
अँग्युलर ॲक्सेलरेशन. आणि अँग्युलर ॲक्सेलरेशन कशाने दाखवतो आपण? अल्फाने. कशाने दाखवतो आपण? अल्फा. मग बघा नेक्स्ट लाईनला काय दिलं आहे? बट ओमेगा अपॉन टी म्हणजेच काय? अँग्युलर व्हेलॉसिटी पर युनिट टाइम इज नथिंग बट व्हॉट? अँग्युलर ॲक्सेलरेशन अल्फा. व्हॅल्यू पुट आउट करूया. काय मिळेल मग आपल्याला? ए इज इक्वल टू आर अल्फा. आर ॲज इट इज ओमेगा अपॉन टी. काय घेणार त्याऐवजी आपण? अल्फा घेतला, पण इथे अल्फा. काय मिळेल मग फायनल इक्वेशन आपल्याला? ए इज इक्वल टू आर अल्फा म्हणजेच काय? लिनियर. ए म्हणजेच काय? लिनियर ॲक्सेलरेशन इज इक्वल टू आर म्हणजेच काय आपल्याकडे? रेडियस वेक्टर इंटू अल्फा म्हणजेच काय आपल्याकडे? अँग्युलर ॲक्सेलरेशन. सिंपल रिलेशन मिळाले. लिनियर ॲक्सेलरेशन इज इक्वल टू रेडियस वेक्टर इंटू व्हॉट? अँग्युलर ॲक्सेलरेशन. ठीक आहे, पुन्हा एकदा आपण रिपीट करूया. काय दिले पॉईंट त्यामध्ये? अगदी सिंपल दिले की जे तुम्हाला बेसिक फॅक्टरसाठी गरजेचे असणार आहे. बघा रिलेशन काय दिलं होतं? लिनियर ॲक्सेलरेशन जनरल डेफिनेशन आपल्याकडे काय? व्हेलॉसिटी अपॉन टाईम. व्हेलॉसिटी कशाने डिनोट करतो आपण? व्ही. टाईम कशाने? टी. म्हणजेच फॉर्म्युला मिळाला आपल्याला ए ॲक्सेलरेशन इज इक्वल टू व्हेलॉसिटी पर युनिट टाईम. बट या आधीच्या रिलेशनमध्ये व्ही म्हणजेच काय? लिनियर व्हेलॉसिटी. काय व्हॅल्यू मिळाली होती आपल्याला? आर ओमेगा. घेतली आपण इथे आर ओमेगा व्हॅल्यू. व्ही इज इक्वल टू आर ओमेगा. पुट आउट करूया. काय मिळेल मग आपल्याला? ए इज इक्वल टू आर ओमेगा अपॉन टी. आर फक्त सेपरेट राईट करूया. ओमेगा अपॉन टी. ओमेगा अपॉन टी म्हणजेच काय? अँग्युलर व्हेलॉसिटी पर युनिट टाइम इज नथिंग बट व्हॉट? अँग्युलर ॲक्सेलरेशन. पुट आउट केले आपण इथे. ओमेगा अपॉन टी इज इक्वल टू व्हॉट? अल्फा. देअरफॉर ए इज इक्वल टू काय मिळेल? आर अल्फा म्हणजेच काय? लिनियर ॲक्सेलरेशन इज इक्वल टू रेडियस वेक्टर इंटू अँग्युलर ॲक्सेलरेशन. दिस इज द एक्सप्रेशन फॉर रिलेशन बिटवीन लिनियर ॲक्सेलरेशन अँड अँग्युलर ॲक्सेलरेशन. आता इथे जर बघितल्या तर दिलेल्या 3 क्वांटिटी, कुठल्या 3 क्वांटिटी आपल्याकडे दिलेल्या? बघा पहिली क्वांटिटी काय दिली आहे? ए. ए म्हणजे काय? लिनियर ॲक्सेलरेशन. स्केलर क्वांटिटी और वेक्टर क्वांटिटी? वेक्टर क्वांटिटी. आर रेडियस वेक्टर. वेक्टर क्वांटिटी. अल्फा अँग्युलर ॲक्सेलरेशन इज ऑल्सो वेक्टर क्वांटिटी. मग वेक्टर फॉर्ममध्ये इक्वेशन काय मिळेल? ए वेक्टर क्वांटिटी. सो व्हॉट? ए बार इज इक्वल टू आर. आर काय? रेडियस वेक्टर. वेक्टर क्वांटिटी अल्फा रेडियस वेक्टर क्वांटिटी आहे. सो काय मिळेल? अल्फा बार. आता आर आणि अल्फा दोन्ही पण कुठले आहे? वेक्टर क्वांटिटी. आणि दोन वेक्टरचं मल्टिप्लिकेशन कशाने दाखवतो आपण? क्रॉस प्रॉडक्ट. म्हणजेच काय? ए बार इज इक्वल टू आर बार क्रॉस अल्फा बार. ठीक आहे, काही डाऊट होतं इथपर्यंत? बघा 2 रिलेशन घेतले आपण. कुठले 2 रिलेशन घेतले? रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलॉसिटी अँड अँग्युलर व्हेलॉसिटी. अँड नेक्स्ट रिलेशन बिटवीन लिनियर ॲक्सेलरेशन अँड अँग्युलर ॲक्सेलरेशन. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंटकडे जाऊया आपण. काय दिला नेक्स्ट पॉईंट आपल्याला? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. ओके, पार्टिकल कुठली मोशन परफॉर्म करत असेल? सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असेल. आणि ती सर्क्युलर मोशन परफॉर्म करताना जर युनिफॉर्म असेल तर काय कंडिशन असेल बरं युनिफॉर्मसाठी? व्हॉट यू थिंक? आता कुठलाही पार्टिकल मोशनमध्ये असेल तर महत्त्वाचे कुठले फॅक्टर असतात? एकतर टाईम ड्युरेशन. सेकंड फॅक्टर कुठला असणार आहे? स्पीड, जो डिपेंड असेल डिस्टन्स आणि कशावरती? टाईमवरती. म्हणजे एकच फॅक्टर घेऊया आपण जो डिस्टन्स आणि टाईम दोघांनाही काय करेल? दोन्ही त्यावरती काय असणार आहे? डिपेंड असणार आहे. असा फॅक्टर म्हणजे आपल्याकडे काय? स्पीड. मग युनिफॉर्म म्हणजे कसा? एकसारखा. काय एकसारखा असेल? स्पीड म्हणजेच एखादा पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल काय होत असेल? मूव्ह होत असेल. फॉर एव्हरी रोटेशन और फॉर एव्हरी रिव्हॉल्युशन त्याला लागणारा टाईम कसा असेल? सेम असेल. टाईम कसा असेल? सेम. टाईम कसा असेल आपल्याकडे? सेम असेल. आता टाईम सेम आहे, डिस्टन्स तोच सर्कम्फरन्स आहे. चेंज केला आहे का आपण? नाही. म्हणजे डिस्टन्स सेम आहे, टाईम सेम आहे. म्हणजे इनडिरेक्टली काय सेम असायला पाहिजे? स्पीड सेम असायला पाहिजे. आणि ज्या सर्क्युलर मोशनमध्ये पार्टिकलचा स्पीड कसा असेल? सेम. सेम म्हणजेच कसा? फॉर एव्हरी रिव्हॉल्युशन कसा असेल? तो कॉन्स्टंट असेल. कसा असेल? कॉन्स्टंट. तर त्या सर्क्युलर मोशनला आपण काय म्हणणार? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. ठीक आहे, मग आता डेफिनेशन बघूया आपण. युनिफॉर्म सर्क्युलर मोशनची काय दिली आपल्याला डेफिनेशन? मोशन ऑफ ॲन ऑब्जेक्ट along the circumference of circle with constant speed. कसा मूव्ह होत असेल? अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ सर्कल. म्हणजेच कुठली मोशन परफॉर्म करतोय? सर्क्युलर मोशन परफॉर्म करतोय. बट स्पीड कसा असेल? कॉन्स्टंट असेल. म्हणजेच काय? ऑन द सर्कम्फरन्स इच अँड एव्हरी पॉईंट स्पीड कसा मिळेल आपल्याला? कॉन्स्टंट मिळेल. इच अँड एव्हरी पॉईंटसाठी असणारा स्पीड कसा असेल? कॉन्स्टंट असेल. तर त्या सर्क्युलर मोशनला काय म्हणणार आपण? युनिफॉर्म सर्क्युलर मोशन.
ठीक आहे. मग आता युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये जे काही इम्पॉर्टंट पॉईंट आहे ते पॉईंट बघूया आपण. इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन फर्स्ट पॉईंट काय दिला आहे, द वेलॉसिटी म्हणजेच काय, स्पीड कसा असेल, कॉन्स्टंट असेल, म्हणजे ॲट एव्हरी इन्स्टंट डिरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी कशी असेल, कॉन्स्टंट असेल. म्हणजे कुठला तरी फॅक्टर चेंज होत असेल. कुठला फॅक्टर चेंज होत असेल, नक्कीच डिरेक्शन. स्पीड कॉन्स्टंट म्हटलं आहे, डिरेक्शन सेम म्हटलं आहे का, नाही. जर डिरेक्शन सेम असेल तर तो सर्क्युलर मोशन परफॉर्म करेल का, नाही. मग त्यासाठी पहिला पॉईंट दिला आपल्याला बघा, ओनली द डिरेक्शन ऑफ इट्स व्हेलॉसिटी चेंजेस ॲट एव्हरी इन्स्टंट अँड ऑलवेज टँजेन्शियल टू द पाथ. ठीक आहे, बघूया कशा प्रकारे. सपोज पार्टिकल कुठल्या पोझिशनला आहे, ए पोझिशनला आहे. इथनं सपोज तो कसा मूव्ह होत असेल, क्लॉकवाईज सेन्समध्ये मूव्ह होत असेल तर त्याची इनिशियल व्हेलॉसिटी कुठल्या डिरेक्शनमध्ये असेल, या डिरेक्शन. कुठली व्हेलॉसिटी असेल, ही लिनियर व्हेलॉसिटी. सपोज पार्टिकल त्यानंतर कुठल्या पॉईंटला येत असेल, बी पॉईंटला, इथे आल्यानंतर व्हेलॉसिटी कशी असेल, या डिरेक्शनमध्ये असेल. सपोज आफ्टर सम टाईम पार्टिकल कुठे येतोय, सी पॉईंटला, त्यावेळेस असणारी व्हेलॉसिटी या डिरेक्शनमध्ये असेल. काही वेळानंतर पार्टिकल इथे येत असेल, यावेळेस असणारी व्हेलॉसिटीची डिरेक्शन ह्या पद्धतीने असेल. म्हणजेच काय, या प्रत्येक पॉईंटला असणारा स्पीड कसा आहे, कॉन्स्टंट आहे. म्हणून तर काय, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. बट लिनियर व्हेलॉसिटीची डिरेक्शन ॲट एव्हरी इन्स्टंट ऑफ टाईम काय व्हायला पाहिजे, चेंज व्हायला पाहिजे. मग आता इथे जर बघितलं आपण, जर जॉमेट्रिकल कन्स्ट्रक्शनमध्ये किंवा जॉमेट्रिकल फॉर्ममध्ये जर गेलो तर ही लाईन म्हणजे आपल्यासाठी काय असेल, टँजंट. ही लाईन आपल्यासाठी काय असेल, टँजंट. म्हणजे सर्कलच्या ए पॉईंटला ही काय असेल, टँजंट. सेम थिंग बी पॉईंटसाठी ही टँजंट असेल, सी पॉईंटसाठी ही टँजंट असेल, डी पॉईंटसाठी ही काय असणार आहे, टँजंट. आता ही टँजंट म्हणजेच काय, आपल्यासाठी लिनियर व्हेलॉसिटीची काय, डिरेक्शन. म्हणून तर पुढचा पॉईंट दिला आहे बघा, अँड काय म्हटलं आहे, ऑलवेज टँजेन्शियल टू द पाथ. म्हणजेच ती जी काही डिरेक्शन असणार आहे व्हेलॉसिटीची ॲट एव्हरी इन्स्टंट ऑफ टाईम काय होईल, चेंज होईल. आणि कशी असेल, ऑलवेज टँजेन्शियल टू द पाथ. कुठला पाथ, पाथऐवजी आपण इथे काय म्हणू शकतो, सर्क्युलर पाथ. कुठला पाथ असेल आपल्यासाठी, सर्क्युलर पाथ. म्हणजेच पार्टिकलची काय सर्क्युलर मोशन दाखवणार आहे, त्या सर्क्युलर पाथला ती डिरेक्शन ऑफ लिनियर व्हेलॉसिटी ऑलवेज कशी असायला पाहिजे, टँजेन्शियल असायला पाहिजे. ठीक आहे. नेक्स्ट पॉईंट बघूया आपण. यामध्ये काय दिलं आपल्याला, नेक्स्ट पॉईंट बघा, द सेंट्रिपेटल ऑर रेडियल ॲक्सेलरेशन ए इज इक्वल टू, काय फॉर्म्युला दिले आपल्याला बघा, सेंट्रिपेटल. का म्हटलं आहे सेंट्रिपेटल, बघा. सपोज इथे काय असेल, आपल्याकडे सेंटर असेल तर ए पोझिशनसाठी आपण रेडियस वेक्टर ड्रॉ करूया. म्हणजे इथे पार्टिकल असेल तो ऑलवेज कुठे अट्रॅक्ट होणार आहे, टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल. सी पॉईंटला असताना पार्टिकल ऑलवेज कुठे अट्रॅक्ट होणार आहे, टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल. म्हणजेच काय, जे काय ॲक्सेलरेशन असणार आहे, इथे ॲक्सेलरेशन कसं असेल, चेंज होईल का, नाही. कारण व्हेलॉसिटी कशी आहे, कॉन्स्टंट आहे. सो ॲक्सेलरेशन जे काही असेल ते पण कसं असायला पाहिजे, कॉन्स्टंट ऑर मे बी झिरो. कारण इनिशियल आणि फायनल व्हेलॉसिटी कशी असणार आहे, सेम असणार आहे. दोघांमधला डिफरन्स किती असणार आहे, झिरो असणार आहे. अशा वेळेस असणारा ॲक्सेलरेशन कुठलं असेल आपल्यासाठी, सेंट्रिपेटल ऑर व्हॉट, रेडियल ॲक्सेलरेशन. आता तुमच्या याच्यासाठी इथे पॉईंटमध्ये काय दिलं आहे, ए आर म्हणजेच काय, रेडियल ॲक्सेलरेशन. काय फॉर्म्युला दिला आहे, -ω² r. आता हा फॉर्म्युला कसा येतो यासाठी एक व्हिडिओ मी तुम्हाला सेंड करेल. त्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी जे काही सेंट्रिपेटल ऑर रेडियल ॲक्सेलरेशन असणार आहे, दोन पद्धतीच्या मेथड आहे, ॲनालिटिकल मेथड आणि काय, जॉमेट्रिकल मेथड. त्यावेळी आपण व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू शकतो, बरोबर. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करेल. ठीक आहे. पुढच्या पॉईंटकडे जाऊया, मॅग्निट्यूड. आता इथे निगेटिव्ह साईन आली आहे, बरोबर ना. ए आर इज इक्वल टू काय, -ω² r. निगेटिव्ह साईन आली आहे, नक्कीच कशाच्या रिलेटेड असणार ही निगेटिव्ह साईन, डिरेक्शनच्या रिलेटेड असणार आहे. म्हणजेच मॅग्निट्यूड जी काय व्हॅल्यू असणार ती मायनस असेल का, नाही. म्हणजेच रेडियल ॲक्सेलरेशन ए आर इज इक्वल टू काय मिळेल आपल्याला, ω² r. म्हणजेच मॅग्निट्यूड इज कॉन्स्टंट. कारण ॲक्सेलरेशन चेंज होणार आहे का, नाही चेंज होणार. का, व्हेलॉसिटी कशी आहे, स्पीड कसा आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये, कॉन्स्टंट आहे. सो ॲक्सेलरेशन पण कसं असेल, कॉन्स्टंट असेल. इट्स मॅग्निट्यूड इज कॉन्स्टंट. सो ए आर इज इक्वल टू काय फॉर्म्युला, ω² r. अँड ऑलवेज डिरेक्शन बघितली होती आपण काय, टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्क्युलर मोशन. इथे एक फॅक्टर आला आहे काय, वॉट, -r. का बरं -r आलेलं असेल, ठीक आहे. बघूया आपण डायग्रामवरनं. ठीक आहे. आता रेडियस वेक्टर जर ड्रॉ करायचं झाला तर रेडियस वेक्टरसाठी कंडिशन काय दिली आहे, द लाईन ऑर वेक्टर ड्रॉ फ्रॉम सेंटर ऑफ सर्कल, ड्रॉ फ्रॉम सेंटर ऑफ सर्कल टू व्हॉट, सर्कम्फरन्स ऑफ सर्कल. म्हणजे ह्या पद्धतीने काय असणार आहे आपल्याकडे, रेडियस वेक्टर. बट ॲक्सेलरेशन कसं आहे, सर्कम्फरन्स टू व्हॉट, सेंटर ऑफ सर्कल. म्हणजे या दोघांची डिरेक्शन कशी असणार आहे,
आर आणि रेडियल ॲक्सेलरेशन ए आर दोघं मे बी इक्वल असू शकता, बट डिरेक्शन कशी आहे, अपोजिट आहे. रेडियस वेक्टरची डिरेक्शन कशी आहे, सेंटर टू सर्कम्फरन्स. ॲक्सेलरेशनची डिरेक्शन कशी आहे, सर्कम्फरन्स टू सेंटर. म्हणजे दोन्ही कशी असणार आहे, अपोजिट असणार आहे. म्हणून तर इथे काय म्हटलं आहे, मायनस आर अलॉंग मायनस आर अलॉंग द आर म्हणजे अलॉंग द रेडियस वेक्टरच असेल, व डिरेक्शन कशी असेल, अपोजिट असेल. हेन्स इट इज कॉल्ड ॲज सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशन. बरोबर, टुवर्ड्स द सेंटर म्हणजे काय, सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशन. मग बघा 3 पॉईंट काय दिले आपल्याला. पहिल्या पॉईंटमध्ये आपण काय घेतलं, इन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन काय दिलं आहे फर्स्ट पॉईंट, ओनली द डिरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी चेंज होणार नाही, फक्त काय चेंज होणार आहे, ओनली द डिरेक्शन ऑफ इट्स व्हेलॉसिटी चेंजेस ॲट एव्हरी इन्स्टंट अँड ऑलवेज वॉट. डायग्राममध्ये बघितलं होतं आपण कशी असणार आहे, टँजेन्शियल टू द पाथ. कुठला पाथ, सर्क्युलर पाथ. ओके, सेंट्रिपेटल और रेडियल ॲक्सेलरेशनसाठी काय फॉर्म्युला दिले आपल्याला, -ω² आर. निगेटिव्ह साईन बघितलं आपण इथे, अलॉंग निगेटिव्ह आर म्हणजे रेडियस वेक्टरच्या कशी असेल, अपोजिट असेल टुवर्ड्स द. नेक्स्ट मॅग्निट्यूड इज ऑलवेज कॉन्स्टंट. का, व्हेलॉसिटी कशी आहे, कॉन्स्टंट. ॲक्सेलरेशन इज ऑल्सो कॉन्स्टंट आणि मॅग्निट्यूड म्हणजेच व्हॅल्यू काय मिळेल आपल्याला, AR इज इक्वल टू ω² आर अँड ऑलवेज डिरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्क्युलर मोशन. बट कशी असेल, रेडियस वेक्टरच्या अपोजिट म्हणजेच काय, -r. हेन्स इट इज कॉल्ड ॲज सेंट्रिपेटल ॲक्सेलरेशन. बट एक विचार केला आहे की प्रत्येक वेळेस सर्क्युलर मोशनमध्ये स्पीड कॉन्स्टंटच असेल का, नाही. जर स्पीड कॉन्स्टंट नसेल तर त्या मोशनला काय म्हणणार, युनिफॉर्म ऐवजी काय घेणार, नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. त्यासाठी नेक्स्ट पॉईंट बघूया आपण काय दिलं आहे, नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. त्यामध्ये पहिलं डेफिनेशन बघूया आपण काय म्हटलं आहे, स्पीड इज कॉन्स्टंट ऑर नॉट, स्पीड इज नॉट कॉन्स्टंट. सो बघूया, इन सर्क्युलर मोशन इफ स्पीड ऑफ ॲन ऑब्जेक्ट इज नॉट कॉन्स्टंट. जो काय ऑब्जेक्ट सर्क्युलर मोशन काय करत असेल, परफॉर्म करत असेल, बट मोशन परफॉर्म करताना स्पीड कसा असेल, कॉन्स्टंट. नो, स्पीड कसा असेल, स्पीड कॉन्स्टंट नसेल, देन इट इज कॉल्ड ॲज नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. इन सर्क्युलर मोशन इफ स्पीड ऑफ ॲन ऑब्जेक्ट इज नॉट कॉन्स्टंट देन इट इज कॉल्ड ॲज नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. मग मी आता नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये जे काही फॅक्टर असणार आहे, डिरेक्शन असणार आहे, त्या बघूया आपण काय, इन नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन द डिरेक्शन. बघा, कुठली सर्क्युलर मोशन असेल तर व्हेलॉसिटीची डिरेक्शन काय होणार आहे, चेंज होणार आहे. बट इथे जी काय व्हॅल्यू असणार आहे ती कॉन्स्टंट आहे का, नाही. म्हणजेच काय, डिरेक्शन आणि मॅग्निट्यूड दोन्ही पण कशासाठी, व्हेलॉसिटीसाठी काय होणार आहे, चेंज होणार आहे. म्हणून काय दिलं आहे, डिरेक्शन अँड मॅग्निट्यूड ऑफ इट्स व्हेलॉसिटी चेंजेस ॲट एव्हरी इन्स्टंट अँड ऑलवेज वॉट, टँजेन्शियल पाथ. टँजेन्शियल पाथ असणारच आहे, म्हणजेच काय, टँजंट असणार आहे कशासाठी, सर्क्युलर पाथसाठी. बट युनिफॉर्म म्हणजे UCMमध्ये फक्त काय चेंज होती, डिरेक्शन. इथे दोन्ही पण चेंज होईल, मॅग्निट्यूड आणि काय चेंज होईल, डिरेक्शन. नेक्स्ट बघूया, द ॲक्सेलरेशन इज रिस्पॉन्सिबल. जे काय ॲक्सेलरेशन असणार आहे ते काय असणार आहे, रिस्पॉन्सिबल असणार आहे कशासाठी, फॉर चेंजिंग द मॅग्निट्यूड ऑफ व्हेलॉसिटी इज डिरेक्टेड अलॉंग ऑर अपोजिट टू द ओरिजिनल व्हेलॉसिटी, हेन्स ऑलवेज टँजेन्शियल अँड इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज वॉट, टँजेन्शियल ॲक्सेलरेशन. बघा पॉईंट काय दिला आहे, ॲक्सेलरेशन इज रिस्पॉन्सिबल. का, व्हेलॉसिटी काय होणार आहे, टाईम टू टाईम चेंज होणार आहे आणि व्हेलॉसिटी चेंज होणं म्हणजेच काय मिळेल आपल्याला, ॲक्सेलरेशन. आणि म्हणजे काय ॲक्सेलरेशन मिळणार आहे ते मे बी कसं असेल, टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल ऑर अवे फ्रॉम सेंटर ऑफ सर्कल. किंवा जी काही ओरिजिनल व्हेलॉसिटी असणार आहे त्या व्हेलॉसिटीला पण तो कसा असू शकतो, अपोजिट असू शकतो किंवा कसा असेल, सेम डिरेक्शनमध्ये असेल. म्हणून तर त्याला काय म्हणू शकतो आपण, टँजेन्शियल ॲक्सेलरेशन. बरोबर, ओरिजिनल व्हेलॉसिटी म्हणजेच ओरिजिनल व्हेलॉसिटीच्या जर इथे मिळणारं ॲक्सेलरेशन कसं असेल, अपोजिट असेल तर स्पीड काय होईल, डिक्रीज होईल. जर अलॉंग द सेम दोन्ही एकाच डिरेक्शनमध्ये असेल म्हणजे स्पीड काय होईल, इन्क्रीज होईल. म्हणून काय म्हटलं आहे, अलॉंग ऑर अपोजिट. अलॉंग असेल स्पीड काय होईल, इन्क्रीज होईल. का, कारण ओरिजिनल स्पीडला तो अजून काय करेल, सपोर्ट करेल. जर अपोजिट डिरेक्शनला असेल तर ओरिजिनल स्पीडला तो काय करेल, अपोज करेल. म्हणजे स्पीड काय होईल, डिक्रीज होईल. अलॉंग स्पीड इन्क्रीजेस, अपोजिट स्पीड डिक्रीजेस. बट कसा असेल, ऑलवेज टँजेन्शियल. सो इट इज कॉल्ड ॲज टँजेन्शियल ॲक्सेलरेशन. ठीक आहे, थांबूया आपण इथे. नेक्स्ट पॉईंट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. थँक्यू.